महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आता समोर येते. एमआयएम राज्यसभा निवडणुकीमध्ये तटस्थ राहण्याची शक्यता आहे. या संदर्भातली माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली तर महाविकास आघाडीमध्ये सेना असल्यामुळे एमआयएमला भीती आहे अशी सुद्धा चर्चा आहे. तर ओबीसींच्या निर्णयामागचं खरं कारण काय हे अजून स्पष्ट होऊ शकलं नाही आहे. तर आताची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे थेट जोडले गेले आहेत. माधवजी, काय सांगाल या ठिकाणी, महाविकास आघाडीमध्ये सेना असल्यामुळे एमआयएमला भीती आहे का किंवा काय नेमकं कारण असू शकतं? मोहिनी, आता परवा मतदान आहे आणि त्यापूर्वी म्हणजे काल एमआयएमच्या वतीनं स्वतः एमआयएमचे अध्यक्ष ओवेसी यांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडीला जर पाठिंबा पाहिजे असेल तर त्यांनी खुलेपणानं उघडपणे त्यांनी पाठिंबा मागावा, तसा प्रस्ताव द्यावा. त्यांच्या या आवाहनानंतर महाविकास आघाडीतील नेते अद्यापपर्यंत कुठलाही प्रस्ताव किंवा प्रतिसाद दिलेला नाही असं कळतंय आणि त्यानुसार आतापर्यंत कुठलाही प्रतिसाद आला नाही आणि उद्या येईल अशी शक्यता दिसत नाही. कारण त्यामध्ये शिवसेनेची अडचण होईल, कारण दोन मतांसाठी शिवसेना आणि एमआयएमचं जे वैर आहे, राजकीय वैर आहे, ते सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळे अडचण होऊ शकते. या अनुषंगानं विचार करून प्रस्ताव येणार नाही आणि जर नाही प्रस्ताव आलाच तर आम्ही तटस्थ राहू अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि एमआयएम या निवडणुकीमध्ये तटस्थ राहण्याची जवळपास शक्यता जास्त दिसते आहे. कारण काल परवा दिवशी आणि काल स्वतःहून सांगितल्यानंतर सुद्धा अद्यापर्यंत कोणीही कुठलाही नेता स्पष्टपणे त्यांनी प्रस्ताव दिलेला नाही आणि त्यामुळं आता एकच दिवस राहिला, म्हणजे उद्याचा दिवस राहिला आणि उद्या जर महाविकास आघाडीकडून कुठलाही प्रस्ताव गेला नाही, कुठल्याही नेत्यांनी जर एमआयएमच्या प्रमुखाशी बोललं नाही तर तटस्थ राहणार जवळपास निश्चित झाले. कारण भाजपची कुठलीही पद्धतीनं ते मतदान करणार नाहीत असंच ओवेसींनी सांगितलेलं आहे. नक्कीच, धन्यवाद डॉक्टर माधव दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतो या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सेना असल्यामुळे एमआयएम तटस्थ राहणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीचं भविष्य नेमकं काय असेल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सूत्रांनी या संदर्भातली साम टीव्हीला माहिती दिली आहे. आपण पाहतो आताची ही महत्त्वाची बातमी. या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सेना असल्यामुळे एमआयएमला भीती आहे आणि ओबीसींच्या या निर्णयामागचं खरं कारण काय आहे याबाबतची चर्चा आता सुरू झाली आहे. राज्यसभा निवडणुकीमध्ये एमआयएम तटस्थ असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला एमआयएम पाठिंबा देणार नसल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे नेमकं काय होतं ते खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना असल्यामुळे एमआयएमला भीती आहे आणि शिवसेना आणि एमआयएमचं आधीपासूनचं वैर आपण पाहत आलोय आणि त्याच पार्श्वभूमीवर कदाचित ओवेसींनी हा निर्णय घेतला असावा अशीही एक चर्चा आहे.